गौरी इकडे ये. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौ भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. एक मिनिट. हॅलो. माताजी तुम्ही म्यूट आहात. हरे कृष्ण. तर आपण आता 17वा अध्याय त्यात भावभक्ती काय आहे हे बघितलं आणि आता 18वा अध्याय जो करतोय त्यात भावभक्तीमध्ये स्थित असलेला जो भक्त आहे त्याची लक्षणे जी आहेत ती आपण बघतोय. तर आपल्याला सुरुवातीलाच रूप गोस्वामींनी सांगितलंय की भावभक्ती स्थित असलेला भक्त आहे त्याची 9 लक्षणे असतात. तर तुम्हाला एखादा आठवतंय का? आणि आपण डिटेल मध्ये थोडस करतोय. एखादं लक्षण आठवतंय का तुम्हाला? हरे कृष्ण माताजी. सहनशीलता. बरोबर, सहनशीलता. आणि तो आपल्याला असलेल्या वेळेचा कायम भक्तिमय सेवेत उपयोग करत असतो. भक्ती बरोबर. करण्यात तो आपला निष्क्रिय वेळ नाही बसत. व्यर्थ घालवत नाही. मग त्याच्यानंतर त्याला कधी अभिमान नसतो. तो खूप मनापासून सेवा करतोय आणि त्याला त्याचे जे भावभक्तीमध्ये स्थित आहे तर श्रीकृष्ण सुद्धा त्याच्याबरोबर रेसिप्रोकेट करत असतात. पण अशा स्थितीमध्ये सुद्धा तो कसा असतो, त्याला काही गर्व नसतो, मानशून्यता. आणि आशाबंध. आशाबंध म्हणजे काय, कोण सांगू शकेल मला?
हरे दृढ कृष्ण माताजी. हा अं, सांगा. दृढ. भगवंत आपल्यावर निश्चित कृपा करतील. हम्म, आणि अशा प्रकारे ही भावना, खात्री, हम्म, भगवंतांबद्दल दृढ भावना असते. विश्वास हम्म. विश्वास पूर्ण श्रद्धा असते भगवंतांवर. हो, पूर्ण श्रद्धा असते. एक मिनिट हं. तर हे गुण आहेत ज्याच्यावरून आपण ओळखू शकतो की हा जो माणूस आहे हा भावभक्तीमध्ये स्थित आहेत. आता पुढचे गुण आपण परत बघूया. इच्छित यश प्राप्त करण्याची उत्सुकता अथवा समुत्कंठा. म्हणजे आपण सेवा करण्यासाठी आपल्याला जे काय सांगितलेलं आहे आपल्या गुरु महाराजांनी ती आज्ञा पालन करण्यासाठी आपण खूप उत्सुक असतो. आणि हा जो इंटेन्स इगरनेस असतो, खूप अगदी उत्सुकता असते, तीव्र उत्सुकता, त्याला लोभ असं सुद्धा म्हणतात. आता मी थोडंसं वाचते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ज्यावेळी एखादी व्यक्ती भक्तिमय सेवेमध्ये यश प्राप्त करण्यासाठी अत्यंत उत्सुक होते त्यावेळी त्या उत्सुकतेला समुत्कंठा असे म्हणतात. समुत्कंठा म्हणजे औत्सुक्य. वास्तविकपणे कृष्ण भावनेमध्ये यश प्राप्त करण्याचे खरे मोल म्हणजे हे औत्सुक्य होय. म्हणजे लोभ, खूप लोभी असायला पाहिजे आपण की मला श्री कृष्णाची सेवा करायची आहे जेणेकरून ते प्रसन्न होतील माझ्यावर. प्रत्येक गोष्टीचे काहीतरी मूल्य असते आणि ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी आपल्याला अवश्य ते मूल्य द्यावेच लागते. वैदिक शास्त्रात असे म्हटले आहे की सर्वात बहुमूल्य अशी कृष्ण भावना विकत घेण्यासाठी आपल्याला आपल्या मनामध्ये तिच्या करता प्रचंड लोभ विकसित करावा लागतो. तर हा जो लोभ आहे किंवा ही जी उत्सुकता उत्कंठा आहे ही आपल्याला जेव्हा आपल्या हृदयात निर्माण होते तेव्हा आपण समजावं की आपण खूप छान या भक्तीमध्ये पुढे चाललेलो आहे, आपली प्रगती होते. तर आता ही जी उत्कंठा आहे, ही जी उत्सुकता आहे की मला श्रीकृष्णाची सेवा करायची आहे, ही कोणी दाखवली आहे आपल्याला? आपण जर लाईव्ह एक्झाम्पल बघितलं तर मी जरा व्हिडिओ बंद करते हं, ही गप्प बसेल म्हणजे. तर ही जी उत्सुकता आहे ही आपल्याला श्रीला प्रभुपादांनी दाखवली. तर ती उत्कंठा म्हणजे त्यांनी कशी दाखवली तर त्यांनी त्यांच्या श्रवणामध्ये ती आपल्याला दिसून येते. भक्ती सिद्धांत सरस्वती जेव्हा प्रवचन देत असे तेव्हा ते शब्द आणि शब्द ऐकत असे अगदी स्थिर बसून. मग कधी कधी असं व्हायचं की पूजेसाठी कर्टन बंद असायचा किंवा दर्शन बंद असायचं आणि मग पडदा उघडल्यानंतर जे सगळे भक्त बसले होते भक्ती सिद्धांत सरस्वतींचं प्रवचन ऐकण्यासाठी ते लगेच धावत जायचे आणि तिकडे श्री कृष्णांना प्रणाम करायचे आणि परत येऊन बसायचे. पण श्रील प्रभुपाद हे उठायचेच नाही, हे तिकडे बसून राहायचे आणि प्रत्येक शब्द ऐकण्यासाठी ते खूप उत्सुक होते. आणि हे भक्ती सिद्धांत सरस्वतीनी त्यांचा श्रील प्रभुपादांचा हा गुण त्यांच्या लक्षात आला. त्यांनी इतर त्यांच्या भक्तांना सांगितलं की आय हॅव मार्क्ड हिम, ही लिसन्स वेल. आणि सांगितलं की पुढे हा जे काय तुम्हाला सांगेल, जे काय लिहिल ते प्रत्येक शब्द जे असेल ते मोलाचं असेल आणि हा जे काय सांगेल ते तुम्ही ऐका असं त्यांनी आपल्या इतर भक्तांना सांगितलं. मग आता हे जे बिल्वमंगल ठाकूर आहेत
हे बिल्वमंगल ठाकूर आहेत. त्यांनी त्यांच्या एका ग्रंथामध्ये एका श्लोकात खूप सुंदर शब्दात श्री कृष्णाबद्दल त्यांनी सांगितलंय. म्हणजे त्यांनी काय म्हटलंय, वृंदावनातील एक लहान बालकाला पाहण्यास मी अतिशय आतुर झालेलो आहे. या शिशुमूर्तीने जणू जगाला मोहिनी घातली आहे. काळ्या भुवयांनी वेष्टीत आणि कमळांच्या पाकळ्यांप्रमाणे पसरण पावलेले त्याचे नेत्र आतुरतेने आपल्या भक्तांवर प्रेमाचा कटाक्ष टाकीत असतात आणि म्हणून त्याचे नेत्र हलकेसे इकडे तिकडे फिरत असतात. त्याचे नेत्र सदैव ओलसर असतात. त्याचे ओठ ताम्रवर्णीय असून त्यातून उत्पन्न होणारा शब्द ध्वनी मनुष्यास उन्मत्त गजराजापेक्षा अधिक उन्मत्त करतो. अशा शिशुमूर्तीला वृंदावनात पाहण्यास मी अतिशय आतुर आहे. म्हणजे बघा, आता समजा जर आता त्यांना एक्झॅक्टली माहिती आहे की श्रीकृष्ण कोण आहेत, ते कुठे आहेत, ते कसे आहेत. आता समजा जर आपल्याला आंबे आणायला जायचंय, तर आपल्याला माहित तर पाहिजे की आंबा कसा दिसतो. तर त्याचप्रमाणे बिल्वमंगल ठाकूरे त्यांना श्रीकृष्ण कोण आहेत, कसे आहेत, हे सर्व माहिती आहेत आणि आता त्यांना भेटण्यासाठी ते अतिशय उत्सुक आहेत. आता उत्सुकता म्हणजे आपण जर त्याचं ट्रान्सलेशन करायचं असेल किंवा समानार्थी एखादा शब्द पाहिजे असेल, तर उत्सुकता म्हणजे प्रेरणा किंवा एनकरेजमेंट. आता श्रील प्रभुपाद हे यांना पूर्ण प्लॅनेटभर त्यांना कृष्ण भावना सर्वांना द्यायची होती. मग ही जी त्यांची उत्सुकता आहे, याला एक्सप्रेशन कसं मिळालं? त्यांनी त्यांच्या भक्तांद्वारे ही उत्सुकता त्यांनी जगभर पसरवली आणि अजूनही ती पसरत आहे. तर त्यांनी त्यांच्या शिष्यांना ही उत्सुकता ट्रान्सफर कशी केली? त्यांना प्रेरणा देऊन, त्यांना एनकरेज करून त्यांनी सदैव त्यांच्या सर्व शिष्यांना सांगितलं की तुम्ही प्रवचन करा. तुम्हाला जे काय कृष्ण भावना जी समजली आहे ती प्रत्येक घरोघरी जाऊन तुम्ही द्या. तुम्ही पुस्तकं लिहा. मी लिहिले, जितकं मला शक्य झालंय तितकं मी लिहिलेलंच आहे. पण तरी काही कोर टॉपिक्स आहे, त्याच्यावर तुम्ही एक्सपांड करा. तर कधीही त्यांनी असं सांगितलं नाही त्यांच्या शिष्यांना हे करू नको, ते करू नकोस. त्यांनी सदैव कृष्ण भावना पसरवण्यासाठी त्यांना खूप प्रेरणा दिली. आणि अशा तऱ्हेने त्यांनी ही जी त्यांची उत्सुकता होती, ही उत्सुकता आपल्या शिष्यांकडे प्रेरणेतून त्यांनी ती ट्रान्सफर केली. आता आपल्याला हेही दिसतं की श्रील प्रभुपाद होते, त्यांना त्यांच्या गुरु महाराजांनी आज्ञा दिली होती की तुम्ही पाश्चात्य देशात जा आणि तिकडे हे कृष्णाचं ज्ञान सर्वांना द्या. तर तेव्हा आपल्याला दिसतं की ते इतके उत्सुक होते की त्यांनी आता जेव्हा ठरवलं की आता मी अमेरिकेला जाणार आहे आणि ही कृष्ण भावना देणार आहे, तेव्हा ते सुमती मुरारजी यांच्या ऑफिसमध्ये एकसारखे जायचे आणि तिकडे बसायचे. आणि ही जी सिंधिया शिपिंग कंपनीची जी ओनर होती सुमती मुरारजी, तर या बाई खूप बिझी असायच्या आणि त्यांच्या शेड्यूलमध्ये त्यांना थोडा सुद्धा वेळ मिळायचा नाही या प्रभुपादांना भेटायला.
मग एक दिवस जेव्हा शिला प्रभुपाद गेले होते तेव्हा ते खूप सकाळी गेले होते. आणि सकाळी गेले आणि त्यांनी तिकडे जो पिऊन होता त्यांना सांगितलं, की मला आज कसंही करून भेटायचं. तर तो म्हणाला, तुम्ही बसा." सकाळ सरली, दुपार सरली, संध्याकाळ झाली आता. त्या पिऊननी बघितलंय, की हे जे स्वामीजी आहेत, हे शांतपणे बसलेले आहेत आणि शांतपणे बसलेले स्वामीजी आहेत. तर त्या पिऊनला वाटलं, की या सुमती मुरारजी आहेत, त्यांनी यांना भेटावं. म्हणून त्या पिऊननी सांगितलं त्या बाईंना, की "हे बघा, हे जे स्वामीजी आहेत, हे रोज येतायत आणि आज मात्र ते सकाळपासून बसलेले आहेत. आता संध्याकाळ झाली आहे. तर तुम्ही त्यांना भेटाल का?" आणि मग या सुमती मुरारजी म्हणाली, "मी भेटते." आणि शेवटी मग त्या प्रभुपादांना भेटल्या. तर बघा, ही किती उत्सुकता होती त्यांच्यामध्ये. त्यांचं एज केवढं होतं? जवळ-जवळ 70 होतं. 69-70 इयर्स ओल्ड. आणि तरी देखील असं एकसारखं ऑफिसमध्ये जायचं, सकाळपासून बसायचं. आपल्याला सुद्धा या एजमध्ये हे करता येईल का? आणि ॲट द एज ऑफ 70 हे जात होते आणि इतकी त्यांच्यामध्ये उत्सुकता होती कृष्ण ज्ञान देण्यासाठी, की ते तिकडे एका भिकाऱ्यासारखे बसले आणि भीक त्यांनी लिटरली मागितली आपल्यासाठी. आणि इतक्या कष्टातून गेले, इतकं काय म्हणजे त्यांनी शारीरिक व्याधी सुद्धा सोसली. हे सगळं आपला उद्धार व्हावा म्हणून. आणि हे आपल्याला समजून आपण शिला प्रभुपादांचे इन्स्ट्रक्शन्स, म्हणजे यू हॅव टू टेक दीज इन्स्ट्रक्शन्स टू युअर हार्ट अँड ॲक्ट अपॉन देम. म्हणजे आपल्याला ते जाणून म्हणजे आपण ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करू शकणार नाही. पण इतकं तरी आपण त्यांनी दिलेले जे इन्स्ट्रक्शन्स आहेत, ते तंतोतंत त्याचं पालन करण्यामध्ये तरी आपण यश मिळवलं पाहिजे. तर अशी ही श्रील प्रभुपादांमध्ये इव्हन ॲट द एज ऑफ 70 ही उत्सुकता होती. मग आता पुढचा जे आहे, नामगानात सदैव रुची, अटॅचमेंट टू द चॅन्टिंग ऑफ द होली नेम्स ऑफ द लॉर्ड. तर आता श्रील प्रभुपाद तुम्हाला माहिती आहे, हे नेहमी चॅन्टिंग करायचे. तर आता ते जेव्हा हे त्यांची लीला संपवली 1977 मध्ये, तर त्या अगोदर त्यांना खूप शारीरिक व्याधी होती आणि फिजिकली तर त्यांना बसून जपमाळ धरून चॅन्टिंग करणं अशक्य होतं. म्हणजे ते ही वॉज फिजिकली इनकॅपॅसिटेटेड. तर तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांच्या सेवेमध्ये जे गुरु महाराज होते, भक्ती चारू महाराज, तर ते त्यांची सेवा करत होते. आणि त्यांना खूप चिंता वाटू लागली, की श्रील प्रभुपाद हे चॅन्टिंग करू शकत नाहीये किंवा ते दिसत तरी नाहीये मला, की ते चॅन्टिंग करतायत. आणि त्याच वेळेला काही दिवसातच श्रील प्रभुपादांचे एक मित्र त्यांना भेटायला आले. किंचनदास बाबाजी महाराज. तर हे जे मित्र होते श्रील प्रभुपादांचे, यांना भक्ती चारू महाराजांनी सांगितलं, की असं-असं बघा, श्रील प्रभुपादांच्या हेल्थ प्रॉब्लेम्समुळे त्यांना चॅन्टिंग करता येत नाहीये. मग हे जे प्रभुपादांचे मित्र आहेत ते म्हणाले, की काय कर, थोडंसं कृष्ण चरणामृत घे आणि त्यांचं तोंड उघड आणि तोंडामध्ये चरणामृत घाल. मग भक्तीचारू महाराजांनी त्यांचं तोंड उघडलं चरणामृत घालायला. तोंड उघडल्यावर काय दिसलं त्यांना? त्यांची जिव्हा जी होती वर खाली, वर खाली हरे कृष्ण महामंत्राचा जप करत होती. तर ते किंचनदास
बाबाजी महाराज आहेत ते या भक्तिचारू महाराजांना म्हणाले की खरं म्हटलं तर प्रभुपादांना चरणामृताची गरज नव्हती, पण तुम्हाला दिसलं नसतं की त्यांची जिव्हा सदैव अ, कृष्णांच्या नामामध्ये सदैव आहे हे तुम्हाला दिसण्यासाठी मी सांगितलं की त्यांना चरणामृत द्या. खरं तर श्रीला प्रभुपादांना चरणामृताची गरज नाहीये आणि श्रीला प्रभुपादांनी एक क्षणभरही त्यांचं चॅन्टिंग बंद ठेवलं नव्हतं. आणि म्हणजे आपण म्हणूया इकडे जे आहे ना नाम गानात सदैव रुची, म्हणजे इतकी फर्म अटॅचमेंट होती टू चॅन्टिंग. आता एकदा श्रीला प्रभुपाद भारतात आले होते आणि ते मुंबईमध्ये जुहू टेम्पल मध्ये होते आणि ते प्रवचन देत होते आणि प्रवचन देत असताना बरेच त्यांचे जे काही शिष्य आहेत ते त्यांच्याकडे येत होते, काहीतरी बोलत होते. मग श्रीला प्रभुपाद कसल्या चेक साईन करत होते आणि जात होते. मग परत प्रवचन चालू ठेवलं त्यांनी. असं बऱ्याच वेळेला झालं, काहीतरी मॅनेजमेंट इश्यूज चालू होते. तर हे सगळं प्रवचन झाल्यानंतर एका माणसाने त्याचा हात वर केला प्रश्न विचारायला आणि त्यांनी म्हटलं शिला प्रभुपादांना की स्वामीजी, तुम्ही तर शुद्ध भक्त आहात आणि तुम्ही सदैव कृष्णाच्या चिंतनामध्ये आणि कृष्णाच्या नामामध्ये लीन असायला पाहिजे. पण आता तर आम्ही बघितलं तर उलटच बघितलंय की तुम्ही प्रवचन देत असताना तुम्ही काहीतरी चेक साईन करत होता किंवा कोणी काहीतरी तुम्हाला तुमचे शिष्य येऊन विचारत होते, त्यांना उत्तर देत होता. म्हणजे प्रवचन देता देता किती डिस्ट्रॅक्शन्स होते, म्हणजे किती डिस्ट्रॅक्ट झाला तुम्ही. हा, तर शिला प्रभुपादांनी हा ऑफेन्स घेतला नाही की त्यांनी ते रागावले नाही. त्यांनी सांगितलं तू इकडे ये जरा, माझ्या जवळ ये. मग हा माणूस स्टेजवर गेला. शिला प्रभुपाद बसले होते तिकडे आणि शिला प्रभुपादांनी सांगितलं त्याला माझ्या पाठीमागे उभा राहा आणि तुझा कान जो आहे तो माझ्या पाठीला लाव. आणि त्यांनी तसं केलं आणि तसं केल्यावर त्यांनी काय ऐकलं की त्यांची पाठ हरे कृष्ण महामंत्राचा जप म्हणत होती आणि इमिजिएटली त्यांनी माईक घेतला आणि सगळ्या ऑडियन्सना सांगितलं की श्रीला प्रभुपाद इज ऑलवेज चॅन्टिंग, ही इज अ प्युअर डिवोटी. तर शिला प्रभुपाद हे म्हणजे आपण दिव्यच होते, पण तरी सुद्धा आपल्याला जे काय काही गोष्टी आपण बघतो ती आपली मटेरियल विजन असते. हे जे भक्त, हे जे शिला प्रभुपादांसारखे जे सद्गुरू जगद्गुरू असतात हे शुद्ध असतात आणि त्यांचं चॅन्टिंग हे कधी संपत नाही. तर आणि मग एकदा शिला प्रभुपाद होते, म्हणजे त्यांना नामाप्रती इतकी आसक्ती होती, ते आपल्याला या उदाहरणांवरून दिसून येते की शिला प्रभुपादांनी एकदा या भक्तिचारू महाराजांना सांगितलं की माझी सगळी जी पुस्तकं आहेत ना मी लिहिलेली ती तू बेंगॉलीमध्ये त्याचं ट्रान्सलेशन कर. आणि ट्रान्सलेशन करत असताना भक्तिचारू महाराजांनी बघितलं की शिला प्रभुपादांनी प्रत्येक पानावर हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असे 16 शब्द, 16 वर्ड्स, 32 सिलेबल्स हे लिहिले होते. आणि सॉरी, भक्तिचारू महाराजांना वाटलं की एवढा मोठा मंत्र 16 शब्दांचा यांनी का बरा लिहिलाय, त्यांना नुसतं लिहिता आलं असतं ना हरे कृष्ण महामंत्र. असं नाही, त्यांनी फुल हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असा लिहिला. आणि मग लगेचच त्यांना एक साक्षात्कार झाला भक्तिचारू महाराजांना आणि त्यांनी सांगितलं की श्रीला प्रभुपादांनी हे का लिहिलं, कारण चुकून भगवद्गीतेचं सॉरी ते जे पुस्तक ट्रान्सलेट करत होते त्याचं एखादा पान उडालं आणि कोणीतरी उचललं
तर त्याला ही जी भक्तीची कंप्लीट प्रोसेस आहे, भक्तीचा सार म्हणजे काय, की आपल्याला नामजप करायचा आहे हरे कृष्ण महामंत्राचा. तर त्याला ही या भक्तीची कंप्लीट प्रोसेस या महामंत्रामध्ये मिळेल. तर असे हे श्रील प्रभुपाद होते, की ते खूप पुढे बघायचे. आणि अशा तऱ्हेने आपल्याला लक्षात येतं, की हे खूप उत्सुक होते श्री कृष्ण भावना सर्वांना देण्यासाठी श्रील प्रभुपाद खूप उत्सुक होते. मग पुढचा जो गुण आहे या जो भावभक्तीमध्ये स्थित आहे, तो म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे दिव्य गुण कथन करण्याची उत्सुकता. आता मी थोडंसं वाचते. अ, कृष्ण करणामृतामध्ये भगवंतांच्या गुणांचे कथन करण्याच्या आसक्ती विषय असे म्हटले आहे. आता मी काय करावे? श्रीकृष्ण सर्व मधुर गोष्टींहूनही अधिक मधुर आहेत आणि खट्याळ तथा खोडकर मुलांमध्ये सर्वात खोडकर आहेत. श्रीकृष्णांच्या या सुंदर लीला माझ्या हृदयाला आकर्षित करीत आहेत आणि आता मी काय करावे हेच मला सुचत नाही. तर श्री कृष्ण हे रसराज आहेत. तर त्यांनी या लीला का केल्या? तर आपल्यासारखे जे अगदी अज्ञानी आणि मूढ लोक आहेत, त्यांना आकर्षण निर्माण व्हावं आणि त्यांनी ती लीला सारखी सारखी ऐकावी आणि सारखी सारखी लीला ऐकल्यानंतर आपल्यामधलं जे भौतिक कंटॅमिनेशन असतं, जे मटेरियल कंटॅमिनेशन असतं, ते पूर्ण धुवून निघतं आणि जे श्री कृष्णांप्रती प्रेम आहे ते जागृत होतं. तर आपल्याला सुद्धा आपण सुद्धा खूप उत्सुक असायला हवं, की श्री कृष्णांचे दिव्य गुण, त्यांची कथा इतरांना आपल्याला आपण सांगितली पाहिजे किंवा श्रीला प्रभुपादांनी जे तात्पर्य दिलेलं आहे, जी काही तात्पर्य आपल्याला आवडतील ती इतरांना आपण सांगावी किंवा वाचून दाखवावी. तर एकदा श्रील प्रभुपाद हे ऑस्ट्रेलियामध्ये होते आणि सकाळपासून त्यांची एकसारखी लेक्चर्स होती आणि लेक्चर संपल्यानंतर त्यांना अनेक भक्त भेटत असे. आता शेवटचं त्यांचं लेक्चर होतं संध्याकाळी 7 वाजता आणि त्यांनी ते चालू केलं. आता 7 1 तास झाला, 8 वाजले, 9 वाजले आणि सगळे जे भक्त समुदाय होता तो खूप रेस्टलेस झाला आणि प्रत्येक भक्त आपल्या घड्याळाकडे बघत होता, की किती उशीर होतोय, किती उशीर होते. काही तर भक्त तिकडेच झोपले. कारण हे सगळे भक्त म्हणजे पहाटे 4 ला उठणार, मंगल आरती अटेंड करणार, तर मग रात्री त्यांना झोप आली. मग हे सगळं बघितल्यानंतर श्रील प्रभुपादांनी सांगितलं सर्वांना, की आता तुम्ही तुमच्या घरी जा आणि सर्व जे भक्त होते त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी श्रील प्रभुपादांना दंडवत प्रणाम केला आणि ते तिकडनं निघून गेले. आता श्रील प्रभुपादांचा तिकडे नोकर होता आणि तोही उठला घरी जायला. श्रील प्रभुपाद त्याला म्हणाले, "तू कुठे चाललायस? इकडे बस खाली." आणि त्याच्यामुळे त्याला खाली बसावं लागलं आणि श्रील प्रभुपादांनी त्यांचं प्रवचन चालू ठेवलं. कृष्णाची स्तुती करायला लागले. वेळेचं भान राहिलं नाही. 10 वाजले, 11 वाजले, 1 वाजला, 2 वाजला रात्रीचे आणि आता हा जो नोकर होता हा तिकडे झोपला. हां. आणि मग त्याच्यानंतर टेम्पलमध्ये मंगल आरती झाली आणि ते झाल्यानंतर तिकडचे डिवोटी श्रील प्रभुपादांकडे आले कारण ते एकत्र 6 वाजता पहाटे चॅन्टिंग करत होते आणि त्यांनी बघितलं तर काय की श्रील प्रभुपाद व्यासासनावर बसून श्री कृष्णांची कीर्ती, श्रीकृष्णांची स्तुती करत होते. तर अशा तऱ्हेने श्री कृष्णांच्या दिव्य गुण जे आहेत
ते दिव्य गुण आपण इतरांना सांगण्यासाठी नेहमी उत्सुक असलो पाहिजे. आता पुढचं जरा 1 मिनिट ही गौरी झोपली, मी तिला ठेवून येते. हरे कृष्ण. आता पुढचा जो गुण आहे तो म्हणजे श्री कृष्णांच्या लीलास्थळी निवास करण्याविषयी आकर्षण. म्हणजे आपल्याला आकर्षण झालं पाहिजे की जिकडे श्री कृष्णाने लीला केली आहे तिकडे आपण जाऊन काही काळ त्या लीलांचं स्मरण करावं. आता इकडे मी परत पहिल्या एक 4-5 लाईन्स वाचते पुस्तकातल्या. श्रील रूप गोस्वामींनी रचलेल्या पद्यावली नामक ग्रंथामध्ये वृंदावनासंबंधी एक श्लोक आढळतो. त्यात असे म्हटले आहे, नंद नंदन श्री कृष्ण सर्व गोपालांचे राजा असलेल्या आपल्या पित्या समवेत या स्थळी निवास करीत होते. या ठिकाणी भगवान श्री कृष्णाने छकड्यात लपलेल्या शकटासुराचा वध केला. याच स्थळी यशोदा मातेने भौतिक अस्तित्वाच्या ग्रंथींना कापून टाकणाऱ्या दामोदरांना दोरीने बांधून ठेवले होते. म्हणजे आपल्याला काय लक्षात येतं की जेव्हा आपण वृंदावनात जातो तेव्हा आपण केवळ एक लिस्ट करायची नाहीये की मला इकडे जायचंय गोविंद कुंड आणि इकडे तिकडे जायचंय नाही. आपण जिकडे कुठे जाऊ वृंदावनात तिकडे आपल्याला सदैव त्यांची जी लीला आहे आपल्या मनामध्ये ती लीला पूर्ण आली पाहिजे. हा इत्थंभूत म्हणजे डिटेल मध्ये आपल्याला ती लीला आठवली पाहिजे. तेव्हा आपण आपल्या सुप्त जे आपण आहोत आपला आत्मा जो सुप्त आहे तो जागा होतो. आणि आपल्याला रूप गोस्वामी म्हणतात की तिकडे कुठल्याही धामामध्ये जाऊन एका पवित्र नदीमध्ये स्नान करायचा काय फायदा आहे हे तर म्हशा पण करतात. तर खरं जो धामामध्ये जाऊन जो खरा बेनिफिट आहे तो म्हणजे काय की तिकडे जाऊन आपण एखाद्या साधूच्या मुखातून हरिकथा ऐकली पाहिजे. आणि वृंदावन मध्ये गेल्यावर हा जो कृष्ण भाव आहे ना हा आपल्यामध्ये खूप भरभरून आला पाहिजे. म्हणजे आपल्याला आठवलं पाहिजे की श्रीकृष्ण आणि बलराम इकडे चालले होते. हा जो रस्ता आहे तिकडे आणि आता मी किती भाग्यवान आहे की याच रस्त्यावरून मी चालत आहे आणि ही जी धूळ आहे जी त्यांच्या पायाला लागली होती ती आज माझ्या पायाला सुद्धा लागते. किंवा जेव्हा आपण राधाकुंडकडे जाऊ तेव्हा राधाकुंड बघून आपण एक नुसतं एक सरोवर आहे किंवा एक तळं आहे असं नाही आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आपल्याला लक्षात आलं पाहिजे की राधाकुंड हा कसा निर्माण झाला. मग त्याच्यानंतर राधाकुंड म्हणजे काय श्रीमती राधा राणींची एक द्रवित शरीर येते लिक्विड बॉडी ऑफ श्रीमती राधाराणी. परत आपल्या लक्षात आलं पाहिजे की मी किती भाग्यवान आहे की मी इकडे आले आणि या भावनेने आपण राधाकुंडाला पहिल्यांदा दंडवत प्रणाम आपण केला पाहिजे. तर हे जे भाव आहेत हे आपल्यामध्ये आले पाहिजे जेव्हा आपण या लीलास्थळ जे आहे तिकडे जाऊ तेव्हा.
आता हे झाल्यानंतर श्रीला प्रभुपादांनी शेवटी हा जो 18वा अध्याय आहे त्यात त्यांनी सांगितलंय की जे अभक्त आहे, जे नॉन डिवोटीज आहे, ते सुद्धा जेव्हा वृंदावनात जातात तेव्हा या भावभक्तीची छाया त्यांच्यावर पडते. आणि एक मिनिट हा. हॅलो. हा. तर इकडे आपल्याला म्हणजे श्रीला प्रभुपादांनी एवढं सांगितल्यावर त्यांनी सांगितलंय की जे अभक्त असतात ते सुद्धा वृंदावनामध्ये गेल्यावर या भावभक्तीची जी छाया आहे त्यांच्यावर सुद्धा थोडासा परिणाम होतो. आणि कधी कधी काही वेळेला हे जे भक्त आहेत हे कृष्ण भावनेकडे इतकी धाव घेतात भक्तीकडे, आणि कृष्ण भावना कृष्ण भावनेत ते खूप लवकर स्थित होतात. तर आता श्रील प्रभुपाद हे वृंदावनात राधा दामोदर मंदिरात राहिले, पण ते काही काळच वृंदावनात होते. वृंदावन त्यांनी सोडलं आणि मग ते अमेरिकेला गेले. पण वृंदावन सोडलं असं आपण नाही म्हणत. आपण म्हणतो की श्रील प्रभुपादांनी वृंदावन त्यांच्या हृदयात साठवलं, आणि हे वृंदावन आणि हे श्रीकृष्ण वृंदावनातले कृष्ण ही जी भक्ती आहे ही त्यांनी इतरांच्या हृदयामध्ये ट्रान्सप्लांट केली. हं. तर असं आचार्य सांगतात. तर आता जे नॉन डिवोटीज आहेत किंवा जे अगदी नवीन नवीन या कृष्ण भावनेशी जुडलेले जे भक्त आहेत, तर कधी कधी आपल्याला यांच्यामध्ये असे काही सिम्पटम्स दिसतात की ते खूप आनंदात आहेत किंवा ट्रान्समध्ये आहेत. पण हे जे सिम्पटम्स आहेत हे हे ते खरं भावभक्तीमध्ये स्थित नाही आहेत. कारण भावभक्तीमध्ये स्थित होण्यासाठी तुम्हाला शुद्ध सत्व स्तरावर राहावं लागतं. हे जे खूप आनंद किंवा एक ट्रान्स जो आहे, तर यासाठी आपण जे बद्ध जीव असतो म्हणजे 3 गुणांनी जे बांधलेले जीव असतात ते हे सिम्पटम्स जे आहेत ते जाणू शकत नाही किंवा एक्झिबिट करू शकत नाही. मग याच्यामध्ये थोडंसं प्रभुपादांनी रूप गोस्वामींनी आपल्याला डिटेलमध्ये सांगितलंय. आणि श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय की कधी कधी जे कनिष्ठ अधिकारी असतात किंवा जे अभक्त असतात त्यांच्यामध्ये काही भाव एक निर्माण होतो. आणि कृष्णाप्रती जो भाव निर्माण होतो तो त्याच्याकडे बघून आपल्याला वाटतं की हा माणूस भावभक्तीमध्ये स्थित आहे, म्हणजे एक रिझेम्बलन्स असतो. हा, तर हा जो रिझेम्बलन्स आहे टू द सिम्पटम्स ऑफ भावा त्याला म्हटलेलं आहे रती आभास. हा, रती आभास म्हणजे काय? भावभक्तीचं एक प्रतिबिंब आहे, ती भावभक्ती नाहीये. हं, तर जो रती आभास असतो किंवा रत्याभास हा 2 प्रकारचा असतो. एक म्हणजे प्रतिबिंब रती आभास आणि दुसरा म्हणजे छाया रती आभास. तर प्रतिबिंब रती आभास म्हणजे प्रतिबिंब म्हणजे काय? एक रिफ्लेक्शन आहे. आणि रिफ्लेक्शनसाठी एक मीडियम लागतं, म्हणजे पाणी किंवा आरसा. आणि आरशामध्ये आपण जेव्हा बघतो तेव्हा आपलाच चेहरा रिफ्लेक्ट होतो. आणि छायारती आभास, छाया म्हणजे काय? शॅडो, सावली. हा, तर ही जी
जी शॅडो आहे ती कुठे दिसते आपल्याला जेव्हा आपण रस्त्यावरून चालतोय तेव्हा रस्त्यावर म्हणजे ऑन द ग्राउंड शॅडो अपियर्स ऑन द ग्राउंड. तर या दोन्ही बद्दल आपण थोडस खूप डिटेलमध्ये नाही जाणार आहे, पण जे इकडे सांगितलंय तेवढं आपण जाणून घेऊया. तर हा जो प्रतिबिंब रती आभास असतो तो म्हणजे काय, जो भक्त असतो त्याच्यामध्ये एक अल्टिरियर मोटिव्ह असतो की मला मोक्ष पाहिजे, मला काहीतरी कुठल्या तरी कर्माचं फळ मला हवंय ना. तर त्याचा अल्टिरियर मोटिव्ह असतो आणि जरी त्याच्या मनामध्ये इच्छा आहे एक फळ मिळवण्यासाठी, तरी देखील तो त्याची प्रॅक्टिस जी करतो, जी भक्ती करतोय ती खूप तीव्रपणे करतोय. आणि ही भक्ती तो एका शुद्ध भक्तांच्या संघामध्ये करतोय आणि शुद्ध भक्तांच्या संघामध्ये जेव्हा तो अशी भक्ती करतोय तेव्हा तो काही भावभक्तीचे जे सिम्पटम्स आहेत त्याचा अनुभव करतो. आणि यामध्ये काय होतंय की जे शुद्ध भक्त आहे, जे ऍडव्हान्स डिवोटीज आहेत, त्यांचा जो भाव आहे तो त्याच्या हृदयावर त्याचा प्रतिबिंब पडतोय. आणि म्हणजे इन द प्रेझन्स ऑफ ऍडव्हान्स डिवोटीज देर इज अ रिफ्लेक्शन ऑफ देअर एक्स्टसी. हा, आणि मग त्याच्या हृदयावर हा भाव प्रतिबिंब का असेना उमटल्यावर त्याच्यामध्ये भावभक्तीचे जे सिम्पटम्स आहेत ते दिसतात. तर हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आपल्याला रती आभास नको आहे, आपल्याला काय पाहिजे, भावभक्ती पाहिजे. मग आता पुढचे जे छाया रती आभास किंवा छाया रत्याभास. तर इकडे काय आहे की एखादा जो भक्त आहे, एक मिनिट हं. मी जरासं या पुस्तकातून छायाचं वाचते. आता की हे जे शुद्ध भक्त आहेत ना, कधी-कधी त्यांच्या संघात जेव्हा आपण राहतो, तेव्हा ते म्हणजे आपली आपोआप प्रगती होते केवळ त्यांचा संग करून. आणि अशा भक्तांचा, शुद्ध भक्तांचा जेव्हा संग मिळतो, तेव्हा एखादा भक्त जी भक्तिमय सेवा करतोय किंवा जी भक्ती करतोय, ती आउट ऑफ क्युरिओसिटी करतोय, की अरे हे इतके तास तल्लीन कसे होऊन कृष्ण नाम घेऊ शकतात. ते इतके तल्लीन होऊन 4-4 तास प्रवचन कसं करू शकतात. ही एक क्युरिओसिटी असते किंवा एक सोशल कन्व्हेन्शन असतं, की हे करतायत ना असं-असं, चला मलाही केलं पाहिजे. तर ही जी याला म्हणतात छाया रती आभास. तर छाया रती आभास जो असतो तो प्रतिबिंब रती आभासापेक्षा कमी तीव्र असतो. पण त्यांचा जो मोटिव्ह असतो तो करप्ट नसतो, की मला मोक्ष पाहिजे, मला कुठल्या तरी कर्माचं फळ पाहिजे, असं काही नसतं. आणि ते ते हे जे भक्त असतात ते
एक थोडासा रिझेम्बलन्स दाखवतात भावभक्तीचे जे गुण आहेत त्याच्याशी एक स्लाइट रिझेम्बलन्स दिसून येतो. परंतु पूर्ण म्हणजे प्रतिबिंबामध्ये जास्त रिझेम्बलन्स दिसतो. आता शॅडो म्हणजे काय, तुम्हाला आकार दिसतो बघा. जेव्हा शॅडो जमिनीवर पडते किंवा आकार दिसतो, त्या आकारावरून आपण ओळखतो की बाबा ही इकडे एका पक्ष्याची शॅडो आहे किंवा एक माणसाची आहे. पण आपण याच्या पलीकडे काही सांगू शकत नाही. पण प्रतिबिंब मिररमध्ये काय दिसतं आपल्याला, एक्झॅक्टली सगळे फीचर्स दिसतात. तर त्याप्रमाणे हे जे रतिआभास आणि छाया रतिआभास आहे, असे या रतिआभासाचे 2 प्रकार असतात. आता हे श्री कृष्ण जेव्हा ते या भूतल म्हणजे त्यांनी आपली लीला संपून ते गोलोक वृंदावनात गेले, तेव्हा त्यांनी अर्जुनाला अनेक इन्स्ट्रक्शन्स दिले होते. त्यापैकी एक इन्स्ट्रक्शन्स होतं की माझ्या सर्व ज्या राण्या आहेत द्वारकेमध्ये, तू त्यांना घेऊन हस्तिनापूरमध्ये ये आणि त्यांना सुरक्षित ठेव. पण ज्या वेळेला तो त्या सर्व राण्यांना घेऊन येत होता, तेव्हा काय झालं की जे साधे गुराखी होते त्यांनी हल्ला केला. त्यांच्या ज्या काठ्या होत्या त्या काठ्यानी त्यांनी अर्जुनाला हरवलं. आणि हे श्रीमद भागवतम मध्ये याचा उल्लेख येतो. आणि तेव्हा अर्जुन म्हणतो की जेव्हा श्रीकृष्ण स्वतः होते, ते माझे सारथी झाले, त्यावेळेला जे खूप मोठमोठे योद्धे होते, द्रोणाचार्य, कर्ण, भीष्म, यांना हरवू शकलो. आणि आता श्रीकृष्ण इकडे नाहीये, त्यांचा फिजिकल प्रेझेन्स नाहीये, आणि त्यामुळे मी तर या गुराख्यांना सुद्धा हरवू शकत नाहीये. आणि पूर्वी अर्जुन कसा होता, अर्जुन काय साधा सुद्धा वॉरियर नव्हता, योद्धा नव्हता. त्याला सगळे मंत्र तोंड पाठ होते. म्हणजे एखादा मंत्र इन्व्होक केला त्यांनी की त्याच्या हातामध्ये एक दिव्यास्त्र येत असे. पण आता काय झालं की त्याला साध्या गुराख्यानी काठीनी त्याच्यावर हल्ला केला. आणि हे जे गुराखी होते हे क्षत्रियही नव्हते, साधे आपले कुठली त्यांना युद्धाची कला अवगत नव्हती, काही नव्हतं. पण तरी अर्जुनाला लक्षात आलं की ही जी शक्ती होती, त्याला जी इतकी शक्ती मिळाली महाभारताच्या युद्धाच्या वेळेला, ही शक्ती त्याला कुठून मिळाली, कृष्णाच्या फिजिकल प्रेझेन्समुळे त्याला ही शक्ती मिळाली. त्याचप्रमाणे जेव्हा एखादा भक्त, मग तो निओफाईट सुद्धा असेल, कनिष्ठ अधिकारी सुद्धा असेल, तो जेव्हा खूप ऍडव्हान्स डिवोटीजचा संग करतो, तेव्हा एक्झॅक्टली ही जी शक्ती असते ही त्या भक्ताला त्या ऍडव्हान्स डिवोटीज कडून मिळते. आणि मग ते जे भावाचे जी लक्षणे आहे ती त्याच्यावर उमटतात. आणि श्रील प्रभुपादांनी सुद्धा असंच केलं. म्हणजे आता जी मी कृष्ण अर्जुनाची गोष्ट सांगितली, श्रील प्रभुपादांनी अनेकांना संन्यास दिला अमेरिकेत असताना. आणि अगदी तरुण मुलं जे त्यांच्या 20s मध्ये होते, यांना त्यांनी संन्यास दिला. आता इमॅजिन करा, तुम्ही जेव्हा 20 वर्षाचे होता तेव्हा तुमची लेवल होती का संन्यास घ्यायची, सांगा बरं मला. नाही, आपल्याला काहीच माहित नव्हतं अध्यात्माबद्दल. तर त्याचप्रमाणे शिला प्रभुपादांनी का केलं असं, त्यांना ही जी हरे कृष्णा मुव्हमेंट आहे, श्रीकृष्णाचं ज्ञान आहे, हे पूर्ण प्लॅनेट भर पसरवायचं होतं. आणि
त्यांच्या प्रेझेन्समध्ये हे जे 20s मधली ही यंग मुलं होती, त्यांना डायरेक्ट शिला प्रभुपादांची शक्ती त्यांच्यामध्ये ट्रान्सफर झाली आणि प्रभुपाद म्हणाले, तू या देशात जा, इकडे टेम्पल कन्स्ट्रक्ट कर आणि इकडे हे जे आपली भक्ती प्रोसेस आहे ही चालू कर. आणि त्यांनी केलं. अनेक देशांमध्ये जाऊन मंदिरं उभारली आणि तिकडे पूर्ण फुल फ्लेज कार्यक्रम चालू केला. भगवद्गीता शिकवणे, श्रीमद भागवतम सांगणे, मंगल आरती सगळं. आणि मग श्रील प्रभुपादांनी जेव्हा त्यांची लीला संपवली, तेव्हा असं झालं की काही संन्यासी एकदम जागे झाले आणि त्यांच्या असं लक्षात आलं, इंट्रोस्पेक्शन केल्यावर, की माझ्या हृदयामध्ये खूप इच्छा आहेत. हा. आणि त्यामुळे त्या इच्छांकडे ते अट्रॅक्ट झाले आणि त्यांना खूप त्रास झाला की त्यांच्या त्या इच्छा होत्या आणि त्यांना हे रिअलायझेशन झालं की संन्यासी होण्यासाठी त्यांच्याकडे काहीही क्वालिफिकेशन नव्हतं. मग ते संन्यास आश्रमातून बाहेर आले. काही जणांनी लग्न केली आणि हे श्रील प्रभुपादांनी त्यांना परमिशन दिली होती तशी, की आता मी असेपर्यंत तुम्ही या संन्यास आश्रमामध्ये राहा, पण मी तुम्हाला परमिशन देत आहे की तुम्हाला जर गृहस्थ व्हायचंय तर गृहस्थ आश्रमामध्ये तुम्ही जा, पण कृष्ण भावना सोडायची नाही. तर ही जी पॉवर त्यांच्यामध्ये आली जेव्हा श्रीला प्रभुपाद होते, तेव्हा ही कुठली होती? ही रिफ्लेक्टिव्ह पॉवर होती. त्यांची शक्ती त्यांच्यामध्ये या विशीतले जे तरुण होते त्यांच्यामध्ये ही प्रतिबिंबित झाली. तर अशा तऱ्हेने श्रीला प्रभुपादांना त्यांची सेवा खूप हवी होती, कारण ते एकटे किती ठिकाणी जातील आणि किती मंदिरं स्थापन करतील आणि किती जणांना शिकवतील, हे एकट्याकडून जवळजवळ अशक्य होतं, पण हे कार्य त्यांना करायचं होतं. आणि म्हणून त्यांनी हे जे संन्यासी होते त्यांना एक प्रकारची शक्ती दिली, त्यांना एम्पॉवर केलं हे मोठमोठे प्रोजेक्ट्स जे आहेत ते करण्यासाठी. तर अशा तऱ्हेने ही जी भावाचं हे जे रिफ्लेक्शन आहे, हे मी तुम्हाला श्रील प्रभुपादांच्या उदाहरणातून किंवा कृष्ण अर्जुन यांच्या उदाहरणातून थोडंसं म्हणजे सांगितलं, की जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल, प्रतिबिंब म्हणजे काय, छाया म्हणजे काय, असं. तर हे आता हा आपला धडा संपला. तुम्हाला आता काही प्रश्न आहेत का? तर तुम्ही विचारू शकता. संजना माताजी, तुम्हाला क्लास आहे का? नाही माताजी, योजना माताजी आहेत तिकडे, त्यामुळे मी कंटिन्यू करते. बरं. तर हा आपला धडा झालाय. आता एकच उरलेला आहे, 19वा प्रेम भक्ती. मला याच्यातलं छाया रती आभास आहे, त्याच्यामध्ये थोडं वाचायचं होतं, पण मला नेमका पॅरेग्राफ सापडला नाही.